So once again, I welcome all students in lecture number 4 of chapter event handling. Okay, and it will be asked for 12 marks. So in last lecture, we have seen the different event classes, and we have seen the event classes or the events associated with that event class. Also, we have seen some constant which are used for that event class. Okay, so we have seen the event class like action event, adjustment event, component event, container event, focus event, input event, item event, key event, mouse wheel event, text event, window event. Okay. Out of that, we have seen 6 event classes. Okay, and the constructor, methods, and constant which are used in the in that particular event class. Okay, so today we will see the next concept, that is event listener interface. Okay. In that, first we will see the event source. First we will see the event source. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे sources are component objects. Sources are nothing but component object on which events can be generated. बरोबर, हे काय आहेत सोर्सेस, म्हणजे काय आहेत इव्हेंट सोर्सेस, म्हणजे काय आहेत की हे वेगवेगळ्या पद्धतीचे काय आहेत, एक आपण जे कंपोनंट यूज करणार आहोत, बरोबर आहे, तेच कंपोनंट म्हणजेच काय आहेत, सोर्स आहे, बरोबर आहे. तर दीज आर द कंपोनंट ऑब्जेक्ट ऑन विच इव्हेंट कॅन बी जनरेटेड, दे आर नथिंग बट सोर्सेस. ऑलमोस्ट ऑल द कंपोनंट्स, ऑलमोस्ट ऑल द कंपोनंट डिस्कस्ड इन प्रिव्हियस युनिट्स आर सोर्सेस ऑफ इव्हेंट. म्हणजे बऱ्यापैकी सगळे, ऑलमोस्ट ऑल कंपोनंट जे आहेत, ते सगळे कंपोनंट म्हणजेच काय सोर्स आहे, म्हणजेच काय सोर्स आहे. आता ह्या टेबलमध्ये बघा, इथे एक टेबल दिलेला आहे, बघा बरोबर, त्या टेबलमध्ये त्या सोर्सचं नाव दिलेलं आहे आणि त्यामुळे कुठला इव्हेंट जनरेट होणार हे त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. ओके, आता उदाहरणात काय दिलंय बघा, आपण हे बघितलंय तरी पण आपण एक रिव्ह्यू घेऊया. बटन, बटन हा एक सोर्स आहे. इट जनरेट्स इव्हेंट्स वेन बटन इज प्रेस. बटन तयार केले, त्या बटनवर, तर सबमिट बटन आहे, ओके बटन आहे, कॅन्सल बटन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर काय होणार, कुठला इव्हेंट जनरेट होणार, एक म्हणजे बटनशी रिलेटेड जो काय, आता त्याच्या संबंधी माहिती जर सबमिट करायची असेल, बरोबर, दुसरी विंडो ओपन करायची असेल, डेटाबेस मध्ये काहीतरी एंट्री करायची असेल, तर तो इव्हेंट जनरेट होणार. सो बटन हा सोर्स आहे आणि कधी जनरेट होणार इव्हेंट, जनरेट्स इव्हेंट वेन बटन इज प्रेस. नेक्स्ट काय बघा, चेकबॉक्स. जनरेट्स इव्हेंट वेन चेकबॉक्स इज चेकड ऑर अनचेक. बरोबर, चेकबॉक्स असतात असे क्लिक टिक मार्क असते बघा, बरोबर आहे, तिथं काय असणार, एक छोटे असे स्क्वेअर असतात, त्याला आपण चेकबॉक्स म्हणतोय. तर तो चेक किंवा अनचेक केला तर त्याला सुद्धा काय होणार, इव्हेंट जनरेट होणार. मग चेकबॉक्स हा एक सोर्स आहे. चॉईस, चॉईस म्हणजे काय बघा, रेडिओ बटन सारखे असते गोल गोल, बरोबर, त्याला चॉईस असं म्हणतोय. इट जनरेट्स वेन चॉईस इज चेंज. लिस्ट, एकाखाली एक आयटम्स असणार लिस्ट मध्ये, तर ते कधी होणार बघा, जनरेट्स इव्हेंट वेन आयटम इज सिलेक्टेड. मेनू आयटम, मेनू मध्ये असेल तर, इट जनरेट्स इव्हेंट वेन मेनू आयटम इज सिलेक्टेड. चेकबॉक्स मेनू आयटम, चेकबॉक्स, इट जनरेट्स इव्हेंट वेन चेकबॉक्स मेनू आयटम इज चेकड ऑर अनचेकड, म्हणजे चेकेबल मेनू आयटम असतोय बघा, ते पण आपण बघितलेलं आहे. ओके, त्यावेळेला तो इव्हेंट जनरेट होईल. टेक्स्ट एरिया किंवा टेक्स्ट फील्ड हे सोर्स कधी असतात, इट जनरेट्स वेन टेक्स्ट इज टाइप्ड इन इट, किंवा ह्याच्यातली ज्यावेळेला काय व्हॅल्यू चेंज होते एरिया आणि टेक्स्ट फील्ड मध्ये, त्यावेळेला इव्हेंट जनरेट होतो. त्यावेळेला सोर्स काय असणार आहे, टेक्स्ट एरिया किंवा टेक्स्ट फील्ड, म्हणजे ह्या डाव्या साईडला जे काय आहेत ना, हे सगळे काय आहे, कॉम्पोनंट ऑब्जेक्ट आहे. जेवढे जेवढे आपण कॉम्पोनंट बघितले ना, ते सोर्स म्हणून आहे. नंतर विंडो फ्रेम, इट जनरेट्स इव्हेंट वेन विंडो इज मिनिमाइज, मॅक्झिमाइज, ऍक्टिव्ह, डीऍक्टिवेटेड, आयकॉनिफाईड, डी आयकॉनिफाईड, ओपन, क्लोज. ओके, ही सगळी
विंडोचे ऑपरेशन करताना म्हणजे त्यासाठी आपण सोर्स काय म्हणजे हे सगळे ऑपरेशन कशावर आपण हे करताय त्याच्यासाठी सोर्स कुठला आहे विंडो फ्रेम नंतर काय बघा स्क्रोल बार आणि स्क्रोल पेन जनरेट्स इव्हेंट वेन स्क्रोल बार इज मूव्ह ज्यावेळेस स्क्रोलिंग करतोय आपण त्यावेळेला इव्हेंट जनरेट होतोय त्यावेळेस सोर्स काय स्क्रोल बार आणि स्क्रोल पेन तर लक्षात येते का बघा हे काय सगळे इव्हेंट सोर्सेस बरोबर आहे ह्याच्यावर काहीतरी आपण ऍक्शन केल्यामुळं इव्हेंट जनरेट होतोय ओके सो हियर इज अ लिस्ट कॉम्पोनंट ऑब्जेक्ट बिहेव एज अ सोर्स अँड जनरेट्स इव्हेंट परंतु बट ओनली इफ इट इज रजिस्टर एज अ सोर्स फॉर स्पेसिफिक लिसनर ओके आता ते लिसनर आपण बघायचे परंतु कंडिशन काय बट ओनली इफ इट इज रजिस्टर एज अ सोर्स म्हणजे काय हे जे डायव्हर्स आहे ते त्यामध्ये ते जे काय लिसनर आहेत ना ओके स्पेसिफिक लिसनर ते काय करून घ्यायला पाहिजे रजिस्ट्रेशन करून घ्यायला पाहिजे तर त्याचं प्रोग्राम मध्ये कसं करायचं ते आपण बघूया कारण ह्या ठिकाणी लक्षात ठेवा की लिसनर जे आहे म्हणजे इंटरफेसेस आहेत ह्या त्या सोर्सला कंपल्सरी रजिस्टर करायला पाहिजे कंपल्सरी रजिस्टर करायला पाहिजे त्याच्यासाठी मेथड आपण बघितल्या ऍड टाईप लिसनर ओके ऍड टाईप लिसनर ठीक आहे त्याला मेथड आहे टाईप म्हणजे काय जो काय असेल ते ऍड की लिसनर ऍड टेक्स्ट लिसनर ते टाईप मध्ये बदल होईल परंतु ऍड आणि लिसनर शब्द सेम टाईप बदल ओके ते आपण प्रोग्राम मध्ये बघूया आज आपण बघणार आहोत त्यावेळी तुम्हाला अजून जरा क्लिअर होईल खरं थिओरेटिकली तुम्ही काय लक्षात ठेवा की लिसनर मस्ट बी रजिस्टर्ड विथ द सोर्स ओके तर हा टेबल महत्वाचा आहे की याच्यासाठी सोर्स कोणते कोणते आहेत आणि त्याच्यासाठी इव्हेंट कुठला जनरेट होतो ओके कारण तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये असं पण म्हणजे एखादा इव्हेंट देतील आणि त्यासाठी सोर्स कोणता आहे हे तुम्हाला विचारायला लावते किंवा सोर्स देतील आणि त्यामुळे कुठला इव्हेंट जनरेट होईल असं सुद्धा सांगू शकतो ओके आता बटन साठी कुठला इव्हेंट जनरेट होणार म्हणजे कधी होणार चेकबॉक्स साठी कधी होणार हे आपण या सगळ्या टेबलमध्ये आपण बघितलेलं आहे ओके तर आता आपण नेक्स्ट बघूया हे लक्षात येते का बघा सोर्स आणि इव्हेंट सोर्स म्हणजे सगळे काय आहेत कॉम्पोनंट्स ओके आज आपण काय बघणार आहोत त्याचे आता लिस्नर बघणार आहोत आता इथे मी एक बुक मधली एक टेबल घेतलाय बघा एकाच टेबलमध्ये तुम्हाला हे ज्या काही लिस्ट इंटरफेसेस आहेत की नाही इंटरफेसेस म्हणजे लिस्नर आहेत त्यांची नावं दिलेली आहेत त्यांची काय दिलेली आहेत नावं दिलेली आहेत कुठला आता जसं विंडो आपण इव्हेंट क्लासेस बघितले तसे काय दिलेले आहेत त्याच्यात ते इंटरफेसेस कोणत्या कोणते आणि त्या इंटरफेसेससाठी ती इम्प्लिमेंट करण्यासाठी इंटरफेस मेथड कुठली वापरतात हे दुसऱ्या कॉलम मध्ये दिलेलं आहे एका साईडला नाव दिलेलं आहे इंटरफेसची नावं दुसऱ्या साईडला काय नाव दिलेलं आहे त्याच्यासाठी लागणारं फंक्शन कोणतं आहे त्यासाठी लागणारे मेथड कोणते आहे ते आपण त्या क्लासमध्ये आपण काय करणार आहे डिफाईन करणार आहे इंटरफेस म्हणजे फक्त आपण काय करणार डिक्लेअर करणार आहे ती काय करणार आहे त्यासाठी मेथड आपण कुठली वापरणार डिफाईन कुठली करणार ती तिथं दुसऱ्या कॉलम मध्ये नाव दिले आणि तिसऱ्या कॉलम मध्ये काय नाव दिलं तिथं त्या इंटरफेस विषयी थोडक्यात माहिती दिली तर आपण बघूया बघा लिस्नर इज अन ऑब्जेक्ट विच रेकॉग्नाइज ऑकरन्स ऑफ अन इव्हेंट ओके तर हे काय करते इव्हेंट जनरेट झालेलं हे काय करते आयडेंटिफाय करते ऑल द इव्हेंट्स आर बेस्ड ऑन टू ऑब्जेक्ट कुठलाही इव्हेंट असू दे त्यासाठी दोन ऑब्जेक्ट लागणार एक सोर्स लागणार आणि दुसरा लिस्नर लागणार इन जावा लिस्नर आर इंटरफेस हे महत्वाचं आहे लिस्नर लिस्नर म्हणजे काय लिस्नर्स आर इंटरफेसेस विच कंटेन मेथड्स रिलेटेड टू डिफरंट पॉसिबिलिटी ऑफ इव्हेंट दॅट कॅन बी परफॉर्म्ड ऑन सोर्स ओके तर त्या लिस्नर मध्ये काय आहेत मेथड्स आहेत आता हा जो खालचा टेबल आहे याच्यामध्ये सगळ्या काय आहेत इंटरफेसेस आहेत आणि त्याला लागणारे काय आहेत जे काय मेंबर फंक्शन म्हणजे ते डिफाईन करतोय आपण बरोबर आहे तर त्याच्यासाठी लागणारे हे फंक्शन्स आहेत किंवा मेथड्स आहेत आणि इथं काय आहे हे त्याचं डिस्क्रिप्शन आहे तर ते काय आहेत बघा इथं आपण हे वन बाय वन बघणार आहोत सध्या हा टेबल त्याच्यामधले काही आपण इंटरफेसेस बघूया तुम्हाला सिलेबसला जे जसे इव्हेंट क्लासेस पुढे आहे तसे इंटरफेसेस सुद्धा आपल्याला इथं जरी देत भरपूर दाखवल्यास तर तुम्हाला सिलेबसला कोणत्या कोणत्या आहेत हे पण सांगतो मी ऍक्शन लिस्नर इंटरफेस आहे त्याच्यानंतर आयटम लिस्नर इंटरफेस आहे की लिस्नर इंटरफेस आहे माउस लिस्नर इंटरफेस आहे माउस मोशन इंटरफेस आहे टेक्स्ट लिस्नर इंटरफेस आहे आणि
विंडो लिस्नर इंटरफेस आहे. तर ह्या इंटरफेसेस तुम्हाला सिलेबसला आहेत, जसे इव्हेंट क्लासेस आहेत तसे इव्हेंट लिस्नर इंटरफेसेस आहे. ओके, तर ह्या इंटरफेस वर प्रत्येकावर आपण प्रोग्राम बघणार आहोत. ठीक आहे, म्हणजे प्रोग्राम लिहिताना तुम्हाला काय काय लिहायचं आहे बघा, इव्हेंट क्लास पण वापरायचा आहे, एक्शन इव्हेंट लिस्नर इंटरफेस पण वापरायचा आहे, आणि त्याला लागणारी मेथड पण हे करायचं, म्हणजे इव्हेंट पण जनरेट करायचं. म्हणजे तीन असे प्रोग्राम आहेत की त्या प्रोग्राम मध्ये तुम्हाला हे सगळं एकत्रित आपण ते लिहिणार आहोत. ओके, इव्हेंट क्लास लिहिणार आहे, त्याचा ऑब्जेक्ट घेणार आहे, सोर्स पण घेणार आहे, रजिस्ट्रेशन मेथड पण वापरणार आहे, इंटरफेस पण वापरणार आहे, ते इंटरफेस डिफाईन पण करणार आहे. ओके, हे सगळं आपण प्रोग्राम मध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपल्याला ते माहित पाहिजे, इव्हेंट म्हणजे काय, सोर्स म्हणजे काय, लिस्नर इंटरफेस म्हणजे काय, त्यासाठी मेथड कोणती वापरतो, हे आपल्याला थेरोटिकली सगळं माहित. तर ह्या टेबलमध्ये जे आहेत ते बघा, ऍक्शन लिस्नर इंटरफेस, त्यासाठी लागणारे मेंबर फंक्शन काय आहे, ऍक्शन परफॉर्म, त्यासाठी लागणार म्हणजे जी मेथड डिफाईन करणार आहे आपण ऍक्शन लिस्नर इंटरफेस, त्यासाठी डिफाईन करणार त्याची त्याचा कोड ऍक्शन परफॉर्म मध्ये. क्लास कुठला वापरलाय बघा, ऍक्शन इव्हेंट आपण बघितलं, नसतं क्लासचं नाव बघितलं मग अशी आधीच्या लेक्चरला ऍक्शन इव्हेंट, परंतु आता काय बघायला लागलोय, इंटरफेसचं नाव काय, ऍक्शन लिस्नर. ती डिफाईन कशात करणार, व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये. क्लास कुठला वापरलाय, ऍक्शन इव्हेंट. ओके, तर हे तुम्हाला लक्षात येईल नंतर की ज्यावेळेला आपण प्रोग्राम बघणार आहे त्यावेळेला, तरी लक्षात ठेवा ऍक्शन लिस्नर. त्यासाठी सोर्स कुठला आहे बघा, सोर्स होता तो बटन होता. डिस्क्रिप्शन बघा, वेन माउस बटन इज प्रेस्ड किंवा मेनू आयटम इज सिलेक्टेड और लिस्ट आयटम इज क्लिक्ड, त्यावेळेला हे आपण तो इव्हेंट हँडल करण्यासाठी इंटरफेस कुठला वापरणार, ऍक्शन लिस्नर. आणि फंक्शन कुठला वापरणार, मेंबर फंक्शन, व्हॉइड ऍक्शन परफॉर्म. ओके, असं प्रत्येकाचं इथे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, इथं प्रत्येकाचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. ऍडजस्टमेंट लिस्नर, त्याचं फंक्शन काय, व्हॉइड ऍडजस्टमेंट व्हॅल्यू चेंज. क्लासचं नाव काय बघा, ऍडजस्ट इव्हेंट, हे आपण मागे बघितलेलं आहे. कधी, वेन स्क्रोल बार इज मॅन्युप्युलेटेड, त्यावेळेला हे वापरायला पाहिजे स्क्रोल बार. कॉम्पोनंट लिस्नर इंटरफेस, त्या नाव काय आहे, इंटरफेसचं नाव कॉम्पोनंट लिस्नर. क्लासचं नाव काय बघा, इथं ब्रॅकेटमध्ये आहे, कॉम्पोनंट इव्हेंट. मेथडचं नाव काय बघा, व्हॉइड कंपोनंट रिसाइज, व्हॉइड कंपोनंट मूड, व्हॉइड कंपोनंट शोन, व्हॉइड कंपोनंट हिडन. आणि इथं कंपोनंट इव्हेंट क्लास हे ऑब्जेक्ट वापरलाय. कधी वापरायचं हे दिलेलं आहे बघा, वेन कंपोनंट रिसाइज केली, वेन कंपोनंट मूव्ह केला, एनी कंपोनंट व्हिजिबल केला, एनी कंपोनंट हिडन केला, त्यावेळेला इंटरफेस एकच कंपोनंट लिस्नर. आणि मात्र ह्याच्या ह्या मेथड्स ह्या वेगळ्या आहेत, किंवा त्याच्या डिफाईन करण्यासाठी जी मेंबर फंक्शन वापरणार ती वेगळे. लक्षात येते का बघा. त्याच्यानंतर कंटेनर लिस्नर, त्याच्यामध्ये ह्या दोन परत आहेत, व्हॉइड कंपोनंट ऍडेड, व्हॉइड कंपोनंट रिमूव्ड. ओके, कंपोनंट ऍडेड, कंपोनंट, त्यासाठी कंटेनर लिस्नर. त्यासाठी बघा, वेन कंपोनंट इज ऍडेड टू कंटेनर, वेन कंपोनंट इज रिमूव्ड फ्रॉम कंटेनर, नावातच आहे, व्हॉइड कंपोनंट रिमूव्ड, व्हॉइड कंपोनंट ऍडेड. ओके, नंतर बघा, फोकस लिस्नर, व्हॉइड फोकस गेन, व्हॉइड फोकस लेआउट. फोकस गेन, फोकस लेआउट म्हणजे काय, आपण जो माऊस आहे किंवा कीबोर्ड आहे, बरोबर आहे, ती जी काही विंडो आहे तिथून जर बाहेर नेलं माऊस, कर्सर बाहेरच नेली, तर ते आपण फोकस लॉस्ट झाला ना, किंवा एखादा ऍप्लिकेशन आहे त्याच्या आत आपण काहीतरी टाईप करायला लागलोय त्या ऍप्लिकेशन मध्ये, तर आपण फोकस काय म्हणतो, गेन झाला. लक्षात आलं काय बघा, एखादं कीबोर्डद्वारे माऊसद्वारे त्या ऍप्लिकेशन मध्ये आपण एंटर केलोय, त्याला म्हणायचं फोकस गेन, आणि त्या ऍप्लिकेशन सोडून बाहेर कुठेतरी क्लिक केलं, फोकस लॉस. ओके, नावामधूनच तुम्हाला लक्षात येईल, फोकस गेन आणि फोकस लॉस. वेन एनी कंपोनंट गेन्स फोकस, वेन एनी कंपोनंट लुजेस फोकस. आयटम लिस्नर, त्याची मेथड्स काय बघा, व्हॉइड आयटम स्टेट चेंज. आयटम इव्हेंट क्लास वापरला, जसं इकडे ऍक्शन इव्हेंट आहे तसं आयटम इव्हेंट. वेन स्टेट ऑफ एनी चेकेबल कंपोनंट चेंज, ज्यावेळेला चेकेबल कंपोनंट असतात बघा स्क्वेअर मध्ये, त्यावेळेला चेक किंवा अनचेक केला, त्यावेळेला रिस्पॉन्सिबल इंटरफेस काय, आयटम लिस्नर. ती कशा डिफाईन आहे, आयटम इव्हेंट मध्ये. मेथडचं नाव काय, व्हॉइड आयटम चेंज. ओके, तर अशा वेळेला वापरायचं. त्याच्यानंतर की लिस्नर, कीबोर्डद्वारे की प्रेस केलेली आहे, की रिलीज केली आहे, की टाइप. आता की प्रेस म्हणजे पहिल्यांदा आपण सुरुवातीला काय करतो, प्रेस करतो, बरोबर आहे, आणि लगेच नंतर काय होणार, तिथं काहीतरी अक्षर तिथं उमटणार तुम्हाला, मग ते टाईप झालं, नंतर सोडणार परत, म्हणजे रिलीज झालं, की प्रेस केली, की टाईप झाली, आणि की नंतर पुन्हा रिलीज केली. ओके, मग हे कधी, वेन कीबोर्ड इज प्रेस्ड, वेन कीबोर्ड की इज रिलीज्ड, वेन कीबोर्ड की इज टाईप्ड, नावात आहे की प्रेस्ड, की रिलीज्ड, की टाईप्ड. ओके, त्यासाठी लागणारा क्लास, इव्हेंट क्लास कुठला आहे, की इव्हेंट. इंटरफेस मात्र कुठले आहे, की लिस्नर. ओके, तर हे की इंटरफेस. नंतर माउस लिस्नर,
बघा माउस क्लिक कर, माउस एंटर, माउस एक्झिट, माउस प्रेस, माउस रिलीज, हे नावातच आहे. माउस क्लिक केला, एंटर केला, एक्झिट केला, प्रेस केला, रिलीज केला. माउस मोशन लिसनर, माउस ड्रॅग्ड आणि माउस मूव्ड. आता माउस मूव्ड म्हणजे काय, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी असं माउस मूव्ह केला. ड्रॅग्ड म्हणजे काय, प्रेस करून आपण तो मूव्ह केला, त्याला म्हणायचं ड्रॅग्ड. ओके. माउस व्हील लिसनर, माउस व्हील, व्हील म्हणजे माउसला व्हील असेल, ते आपण मूव्ह केलं बरोबर, त्यावेळेला इव्हेंट जनरेट झाला वेन माउस इज मूव्ड. टेक्स्ट लिसनर, वेन टेक्स्ट व्हॅल्यू चेंजड, म्हणजे टेक्स्ट फील्ड किंवा टेक्स्ट एरिया मधली व्हॅल्यू चेंज झाल्या, टेक्स्ट फील्ड किंवा टेक्स्ट एरिया मधल्या व्हॅल्यू चेंज झाल्या, त्यावेळेला काय वापरणार होतो आपण, क्लास इंटरफेस कुठले वापरणार आहोत, टेक्स्ट लिसनर. त्यासाठी मेथड कशा, त्याचा कोड कशातला येणार आहे, व्हॉइड टेक्स्ट व्हॅल्यू चेंजड मध्ये. क्लास कुठला वापरणार, टेक्स्ट. सेम विंडो फोकस लिसनर. ओके. त्याच्यानंतर विंडो लिसनर, विंडो फोकस लिसनर, विंडो लिस्ट, विंडोचं पण भाव, विंडो ऍक्टिव्हेट आहे, डीऍक्टिव्हेट आहे, क्लोज केलेलं आहे, क्लोजिंग साठी रिक्वेस्ट केलेली आहे, डीऍक्टिव्हेट केलेलं आहे. डीऍक्टिव्हेट म्हणजे त्याच्यावर कामच होत नाही, ऍक्टिव्ह म्हणजे त्याच्यावर काहीतरी काम होते, क्लोज म्हणजे क्लोज करणे बरोबर आहे. आयकॉनिफाईड म्हणजे मिनिमाइज टू मॅक्झिमाइज, मॅक्झिमाइज टू मिनिमाइज, आयकॉनिफाईड आणि डी आयकॉनिफाईड. ओके. तर ह्या वेळेला हे सगळे विंडोशी रिलेटेड काय आहेत, इव्हेंट जनरेट होतात. ओके. तर हा काय आहे, हा सगळा इव्हेंट लिस्नर इंटरफेसचा काय टेबल आहे. हे आपण आता वन बाय वन बघणार आहोत, हे आपण काय करणार आहोत, वन बाय वन बघणार आहोत. हे फक्त काय होतं, तुम्हाला इंट्रोडक्शन होतं की ह्या सगळ्या इंटरफेसेस आहेत. ओके. हे आता आपण वन बाय वन, आता आपण प्रत्येक इंटरफेस, त्याची प्रत्येक मेथड, त्याचा प्रोग्रॅम हे आपण बघणार आहोत. ओके. तर पहिली बघा, पहिली इंटरफेस काय आहे तुम्हाला सिलेबसला, ऍक्शन लिसनर इंटरफेस. पहिली कुठली आहे, ऍक्शन लिसनर इंटरफेस. द ऍक्शन लिसनर इंटरफेस इज फाउंड इन विच पॅकेज, जावा डॉट ए डब्ल्यू डी डॉट इव्हेंट पॅकेज. हे कशामध्ये डिफाईन केलेलं आहे, जावा डॉट ए डब्ल्यू डी डॉट इव्हेंट, म्हणून ते पॅकेज तुम्हाला इम्पोर्ट करायला लागणार. त्या थर्ड चॅप्टरमध्ये आपल्याला जावा डॉट ए डब्ल्यू डॉट इव्हेंट पॅकेज इम्पोर्ट करायचं आहे. दिस इंटरफेस डिफाइन्स ओनली वन मेथड. ही जी इंटरफेस आहे ना, ही फक्त एकच मेथड डिफाईन करते. त्या मेथडचं नाव काय, ऍक्शन परफॉर्म. इंटरफेसचं नाव काय, ऍक्शन लिसनर इंटरफेस. मेथडचं नाव काय, ऍक्शन परफॉर्म. लक्षात येते का बघा. तर आपण बघूया, क्लासचं नाव काय, ऍक्शन इव्हेंट. क्लासचं नाव ऍक्शन इव्हेंट, इंटरफेसचं नाव ऍक्शन लिसनर इंटरफेस. ती इंटरफेस जी मेथड डिफाईन करणार आहे, त्या मेथडचं नाव काय, ऍक्शन परफॉर्म. हे आपल्याला माहित पाहिजे मल्टिपल चॉईसला तुम्हाला, असं त्यासाठी सोर्स काय ते माहित पाहिजे. सोर्स कुठला, क्लास कुठला, इंटरफेस कुठली, मेथड कुठली, हे आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चनला यायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. ह्या इंटरफेस मध्ये कुठली मेथड आहे, ह्या इंटरफेस मध्ये ही मेथड आहे, हे आपल्याला याच्यासाठी कुठला सोर्स आहे. ओके. तर हे आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चनला विचारू शकतात, त्या पद्धतीने तुम्हाला ते लक्षात ठेवायला लागेल. त्याच्यानंतर बघा, द ऍक्शन परफॉर्म इज इनवोक्ड वेन ऍक्शन इव्हेंट ऑकर्स. तर द मेथड काय बघा, त्याचा सिंटॅक्स काय बघा, व्हॉइड ऍक्शन परफॉर्म. याच्यामध्ये बघा, ए स्मॉल आहे, पी कॅपिटल आहे. हे सुद्धा बऱ्याच वेळेला ज्यावेळेला ते क्वेश्चन विचारतात, त्यावेळेला आपण काय होतो, कन्फ्यूज होतो की ऍक्शन सिंटॅक्स मध्ये सुद्धा त्यांनी वेगवेगळे चार सिंटॅक्स दिलेले असतात. मग पी कॅपिटल आहे, स्मॉल आहे, ऍक्शनचं ए स्मॉल आहे, कॅपिटल आहे, इथं हे आपल्याला लक्षात येत नाही, आपण काय होतो, कन्फ्यूज होतो. त्यामुळे सिंटॅक्स व्यवस्थित लक्षात ठेवा. व्हॉइड ऍक्शन परफॉर्म, दुसरा जो वर्ड आहे ना तो कॅपिटल आहे. ऍक्शन इव्हेंट, क्लास मधलं पहिलं अक्षर म्हणजे प्रत्येकाचं ऍक्शन इव्हेंट, ए कॅपिटल, ई कॅपिटल, ए काय, ऑब्जेक्ट आहे. ओके. द मेथड युज फॉर ऍक्शन लिसनर इंटरफेस इज व्हॉइड ऍक्शन परफॉर्म. ओके. म्हणजे ती इंटरफेस आहे ना, त्या बटनवर क्लिक केल्यावर काय व्हायला पाहिजे, बेरीज व्हायला पाहिजे, त्या डेटाबेस मध्ये एंट्री व्हायला पाहिजे, काहीतरी स्क्रीनवर डिस्प्ले व्हायला पाहिजे, काय करायचं आहे, ऍक्शन परफॉर्म काय व्हायला पाहिजे, हे हा जो कोड आहे ना, तो कोड कशात लिहिणार आहे आपण, व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये लिहिणार. लक्षात आलं का बघा, बटन हा सोर्स आहे, इंटरफेसचं नाव काय, ऍक्शन लिसनर इंटरफेस, म्हणजे बी डॉट ऍड ऍक्शनर, ऍड ऍक्शन लिसनर असं लिहिणार आपण. बटन आहे ना बी, बी डॉट ऍड ऍक्शन लिसनर, ही काय झाली, इंटरफेस रजिस्टर केलं आपण त्याला. बी डॉट ऍड ऍड ऍक्शनर लिसनर म्हणजे काय झालं, ती इंटरफेस त्या बटनला रजिस्टर केली. कशी केली, बी डॉट ऍड ऍक्शन लिसनर, बी डॉट ऍड ऍक्शनर लिसनर. ओके. जे आपण ऍड टाईप लिसनर म्हटलं की नाही, तिथे आपण काय लिहिलं, ऍड ऍक्शन लिसनर. सोर्स काय, बी, बटन बी, बी डॉट ऍड ऍक्शन लिसनर. मग बटनवर क्लिक केल्यावर काय ऍक्शन व्हायला पाहिजे,
बेरीज व्हायला पाहिजे, लेबल डिस्प्ले व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे ते, त्याचा कोड कशात लिहायचा आहे? व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये लिहायचा आहे. लक्षात येते काय बघा, कशामध्ये लिहायचा आहे? व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये काय व्हायला पाहिजे त्याचा कोड कशात लिहायचा आहे? व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये. तर हे तुम्हाला बेसिक जे आहे ना हे आपल्याला लक्षात द्यायला पाहिजे. द ऍक्शन परफॉर्म मेथड इज इनवोक्ड ऑटोमॅटिकली व्हेनेव्हर यू क्लिक ऑन रजिस्टर्ड कंपोनंट. ते ऑटोमॅटिकली तो काय होणार आहे की ह्या मेथडला कॉल करायची गरज नाही. मी काय म्हणते बघा, ही मेथडला तुम्हाला सेपरेटली कॉल करायची काय गरज नाही. तुम्ही ज्या वेळेला जो कंपोनंट रजिस्टर केलेला आहे बरोबर, त्या कंपोनंटवर क्लिक केला केल्या ऑटोमॅटिकली ही मेथड कॉल होणार. का? तर आपण जी इंटरफेस वापरणार आहे ऍक्शन लिस्नर, ती रजिस्टर केलेली असणार आहे. कशाला? त्या बटनच्या ऑब्जेक्टला, बी डॉट ऍड ऍक्शन लिस्नर. म्हणजे त्या बटनवर क्लिक केलं की ऑटोमॅटिकली हा कोड जो ऍक्शन परफॉर्म मध्ये जो काय कोड लिहिलेला असणार आहे तो ऑटोमॅटिकली काय होणार? परफॉर्म होणार. तुम्ही काही कोड लिहू शकता, तिथे हॅलो लिहा, बेरीज करा, एखादा लेबल डिस्प्ले करा, तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही तिथे लिहू शकता. ह्या मेथडला वेगळं कॉल करायची गरज नाही. ओके, लक्षात येते का बघा. आणि हा ए आहे ना, एई ऍक्शन इव्हेंट एई ऑब्जेक्ट वापरून आपण काय करू शकतो, त्या बटनचं काय करायचं सांगितलं ते रीड करू शकतो. डेटा जो आहे की नाही, बटनवरचा डेटा रीड करायचा आहे, एखाद्या टेक्स्ट फील्ड मधला डेटा रीड करायचा आहे, तर ह्या ऑब्जेक्ट वापरून काय करू शकतो, तो डेटा सुद्धा रीड करू शकतो. आपण बघूया पुढं कसं वापरायचं ते आपण बघूया. ठीक आहे, सध्या हे लक्षात ठेवा की ऍक्शन लिस्नर इंटरफेस. टायमिंग आपलं 2 मिनिटं शिल्लक आहे. जरी आपण एक्झिट झालो 40 मिनिटं झाल्यामुळे, तर तुम्ही पुन्हा रिजॉईन करा. ओके, पुन्हा रिजॉईन करा. मी टायमिंग 12:30 पर्यंत ठेवलेला आहे, त्यामुळे काय अडचण नाही. 11:30 पर्यंत ठेवलेला आहे, तुम्ही पुन्हा रिजॉईन करू शकता. ओके, तर याच्याशी आपल्याला एक आपण प्रोग्राम बघा. हा प्रोग्राम नंतर बघूया, 2-3 प्रोग्राम आपण घेतलेले आहेत, त्याच्यामधला हा प्रोग्राम बघूया. ठीक आहे, मी 1-2-3 ठिकाणी येऊन प्रोग्राम घेतलेले आहेत, 3 घेतलेले आहेत, त्यातला जरा समजणारा आपण पहिल्यांदा प्रोग्राम बघूया. तुम्हाला सिम्पल होईल असा. म्हणजे पहिली जी इंटरफेस बघतोय आपण, कुठली? ऍक्शन लिस्नर. ती कशी वापरली प्रोग्राम मध्ये हे आपण. तर याच्यासाठी आपण काय केलेले आहेत, 3 प्रोग्राम आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर मला वाटतंय टायमिंग संपत आलेला आहे, 1 मिनिट राहिलेला आहे, तरी पण बघूया. आवाज येतोय ना माझा? हॅलो, येतोय ना आवाज? येतोय ना, येतोय ना आवाज? बरं झालं, ठीक आहे. ओके, तर हा आपण प्रोग्राम बघणार आहोत. तर तत्पूर्वी प्रोग्राम बघायच्या आधी अजून एकदा बघा की इथं आपण काय बघणार आहोत, ही इंटरफेस जी आहे. ठीक आहे, हे जे इंटरफेस आहे ती आपण कुठली बघणार आहोत? ऍक्शन लिस्नर. कुठली बघणार आहोत? ऍक्शन लिस्नर. याच्यासाठी सोर्स काय आहे, म्हणजे एक जर प्रोग्राम तुम्हाला समजला तरी पुढचा तुम्हाला ऑटोमॅटिकली समजेल. याच्यासाठी सोर्स काय आहे? बटन आहे. ते आपण बघा, तुम्ही बघू शकता इथे बघा, हे बटन. ओके, हा जो बटन आहे ना, बटनवर क्लिक केल्यानंतर इव्हेंट जो जनरेट होणार आहे ना, त्यासाठी इंटरफेस कुठली रजिस्टर करायची आहे आपल्याला? ऍक्शन लिस्नर. कोड कशात लिहायचा आहे? ऍक्शन परफॉर्म मध्ये. कोड कशात लिहायचा आहे? ऍक्शन परफॉर्म. हे थिओरेटिकली लक्षात ठेवा. सोर्स काय आहे? बटन. इंटरफेसचं नाव काय? ऍक्शन लिस्नर. कोड कशात लिहायचा आहे? डिफाईन कशात करायचा आहे? ऍक्शन परफॉर्म. क्लास कुठला वापरायचा आहे? ऍक्शन इव्हेंट. एवढं जरी तुम्हाला लक्षात आलं तर तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे पुढचा प्रोग्राम करायला काय अडचण येणार नाही. खरं हे समजून घ्यायला पाहिजे, सोर्स काय आहे, इंटरफेस काय आहे, त्यासाठी लागणारे मेथड काय आहे, आणि बघा ह्या प्रोग्राम मध्ये आपण पॅकेजेस ऍड केलेले आहेत, इम्पोर्ट जावा डॉट ऍपलेट, इम्पोर्ट जावा डॉट AWT आणि इम्पोर्ट जावा डॉट AWT.event. इव्हेंट का? तर जी मेथड आपण वापरणार होतो रजिस्टर करण्यासाठी, ऍड ऍड टाईप लिस्नर, दॅट इज ऍड ऍक्शन लिस्नर, ही कशामध्ये डिफाईन आहे? ह्या इव्हेंटमध्ये.
इव्हेंट पॅकेज मध्ये, म्हणून आपण हे पॅकेज ऍड करणार इम्पोर्ट जावा डॉट एडब्ल्यूटी डॉट इव्हेंट. ओके, ऍपलेट साठी काय वापरणार आहोत, इम्पोर्ट जावा डॉट ऍपले. एडब्ल्यूटी जे काही कॉम्पोनंट्स आहेत त्याच्यासाठी कुठला पॅकेज वापरणार आहोत, इम्पोर्ट जावा डॉट एडब्ल्यूटी डॉट स्टार. त्यामुळे तुम्हाला तीन पॅकेजेस ऍड करायचे, इम्पोर्ट जावा डॉट ऍपलेट डॉट स्टार, इम्पोर्ट जावा डॉट एडब्ल्यूटी डॉट स्टार, इम्पोर्ट जावा डॉट एडब्ल्यूटी डॉट इव्हेंट डॉट स्टार. आपण इव्हेंट पॅकेज ऍड करत नव्हतो, याच्या आधी आपण ऍड करत नव्हतो, परंतु इव्हेंट हँडल करण्यासाठी लागणारे जे काही मेथड्स आहेत त्या मेथड्स ह्या इव्हेंट पॅकेज मध्ये असल्यामुळं हे आपल्याला पॅकेज ऍड करायचं. ओके, तर हा आपण आता प्रोग्राम व्यवस्थित समजून घ्या, नीट समजून घ्या. हा प्रोग्राम आपल्याला समजला तर बाकीच्या प्रोग्रामचं काय जे काय लॉजिक आहे किंवा कशा पद्धतीने तो प्रोग्राम लिहिला किंवा त्याचं ऍक्च्युअली लॉजिक जे आहे ते तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला प्रोग्राम लिहायचा आहे किंवा याच्यावर काय क्वेश्चन असू शकतोय हे तुम्हाला ऍटोमॅटिकली क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला देता येईल. परंतु हा प्रोग्राम तुम्ही नीट समजून घ्या. पहिल्यांदा काय केलं बघा, ऍपलेटचा कोड लिहिला, पहिल्यांदा काय केलेला आहे ऍपलेटचा कोड. ओके, ऍपलेट कोड ऍक्शन इव्हेंट एक्झाम्पल विड्थ दिलेली आहे, हाईट दिलेली आहे आणि ऍपलेट एंड केले. जसं आपण पहिल्या दोन चॅप्टर मध्ये ऍपलेटचा कोड लिहिला सिमिलरली त्याच पद्धतीने इथं आपण केलेला आहे, लक्षात येते का बघा. नंतर काय लिहिले बघा, पब्लिक क्लास ऍक्शन इव्हेंट एक्झाम्पल, पब्लिक क्लास ऍक्शन इव्हेंट एक्झाम्पल हे काय आहे, त्या क्लासचं नाव. एक्सटेंड्स ऍपलेट जसं आपण वापरतो एक्सटेंड्स ऍपलेट. आणि पुढे काय लिहिले बघा, इम्प्लिमेंट्स ऍक्शन लिस्नर, इम्प्लिमेंट्स तर ही काय आहे, इथं इंटरफेस आहे. इम्प्लिमेंट्स आपण इंटरफेसला काय लिहितोय, इम्प्लिमेंट्स शब्द लिहितोय, बरोबर आहे काय, इम्प्लिमेंट्स ऍक्शन लिस्नर. तर ऍक्शन लिस्नर ही काय आहे, इंटरफेस, लक्षात येते का बघा. याच्या आधी आपण केवढं लिहिलेलं, फक्त एक्सटेंड्स ऍपलेट एवढंच लिहिलेलं. आता पुढे काय लिहितोय आपण, इम्प्लिमेंट्स ऍक्शन लिस्नर. ओके, तर बघा स्ट्रिंग ऍक्शन मेसेज, एमटी स्ट्रिंग घेतलेलं आहे, त्या स्ट्रिंगचं नाव काय घेतलेलं आहे, ऍक्शन मेसेज. तुम्ही काही त्या स्ट्रिंगचं नाव देऊ शकता, ठीक आहे, ऍक्शन मेसेज. नंतर काय केलं बघा, पब्लिक व्हॉइड इनिट, पब्लिक व्हॉइड इनिट मध्ये काय केलेलं आहे, आपण दोन बटन तयार केलेले आहे, दोन बटन तयार केले आहेत. नाव काय बघा, बटन, बटन वन इज इक्वल टू न्यू बटन. ओके, पहिलं बटन कुठलं तयार केलेलं आहे, ओके. दुसरं बटन काय केलेलं आहे बघा, बटन, बटन टू इज इक्वल टू न्यू बटन कॅन्सल. ओके, न्यू बटन काय केलेलं आहे, कॅन्सल केलेलं आहे, म्हणजे ओके आणि कॅन्सल ही दोन बटन आपण तयार केलेली आहे. ही दोन बटन ऍड केलेली, ऍड बटन वन, ऍड बटन टू. ओके, ऍड बटन वन, ऍड बटन टू, हे एवढं आपण दोन्ही चॅप्टर मध्ये, पहिल्या दोन चॅप्टर मध्ये बघितलेलं आहे, बरोबर आहे का बघा. पहिल्या दोन चॅप्टर मध्ये आपण दोन बटन तयार केली आणि बटन ऍड केली हे आपण आधी बघितलेलं आहे, बरोबर आहे. फक्त स्विंग मध्ये काय केलं, जे बटन, फक्त जे शब्द जोडला, बाकी सगळं सेम, बरोबर आहे, जे बटन. आणि एडब्ल्यूटी मध्ये काय लिहितोय, फक्त आपण बटन लिहितो. त्यामध्ये दोन बटन तयार केली, पहिल्या बटनला नाव काय दिलं, ओके, दुसऱ्या बटनाला नाव काय दिलं, कॅन्सल. लक्षात येते का, पहिल्या बटनाला नाव दिलं ओके, दुसऱ्या बटनाला नाव दिलं कॅन्सल. ही दोन बटन ऍड केली, ही दोन बटन काय केली आपण, काय केली, दोन्ही बटन हे आपण ऍड केली, बरोबर आहे, युझिंग मेथड ऍड, ऍड बटन वन आणि ऍड बटन. त्याच्यानंतर आता सोर्स ला काय, ती इंटरफेस किंवा जो लिस्नर आहे ना, ती काय करायला पाहिजे, रजिस्टर करायला पाहिजे. हे नवीन आहे, लिस्नर शुड बी रजिस्टर टू दॅट सोर्स. सोर्स काय आहे, बटन आहे, दोन सोर्स आहे, पहिलं पहिलं दोन बटन आहे, पहिलं आहे ओके, दुसरा आहे कॅन्सल. मग त्यासाठी ऑब्जेक्ट काय वापरला आपण, बटन वन, दुसऱ्यासाठी बटन टू. ओके, मग हे लिस्नर त्याला काय केला, रजिस्टर केला, कसा केला बघा, बटन वन डॉट ऍड टाईप लिस्नर म्हटलेला सिंटॅक्स, बरं, तिथं टाईप काय, ऍक्शन आहे, ऍड ऍक्शन लिस्नर धिस, बटन टू ऍड ऍक्शन लिस्नर धिस. तिथं पुढे काय लिहिले बघा, लिस्नर रजिस्टर, लिस्नर रजिस्टर,
त्याला म्हणायचं रजिस्ट्रेशन. हा एक त्याचा सिंटॅक्स आहे, बरोबर आहे. काय केलं, ऍड ऍक्शन लिस्नर, ऍड ऍक्शन लिस्नर हे काय केलं, इंटरफेस कशाला रजिस्टर केली, त्या सोर्सला रजिस्टर केली. ओके, त्याचं बघा फॉर्मॅट किंवा सिंटॅक्स कसा आहे. ओके, बटन वन डॉट ऍड एक्सटर्नल लिस्नर दिस, बटन टू डॉट ऍड एक्सटर्नल लिस्नर दिस. ओके, लिस्नर इज रजिस्टर्ड म्हणजे काय होणार सांगा. आता बटन वर क्लिक केला की ऑटोमॅटिकली ऍड एक्सटर्नल लिस्नर दिस ची जी काय मेथड आहे ना, ऍड एक्सटर्नल लिस्नर ची काय जी काय मेथड आहे ना, ती ऑटोमॅटिकली कॉल होणार. त्याला कॉल करायची काय गरज नाही, त्या बटन वर क्लिक केल्या केल्या ऍड एक्सटर्नल लिस्नर इंटरफेस साठी आपण जी मेथड वापरलेली आहे ती मेथड काय होणार, ऑटोमॅटिकली कॉल होणार. ओके, मग त्यासाठी मेथड काय, मग अशी सांगितल्याप्रमाणे ऍड एक्सटर्नल लिस्नर इंटरफेसला मेथडचं नाव काय आहे, ऍक्शन परफॉर्म. मेथडचं नाव काय आहे, ऍक्शन परफॉर्म. ही ऑटोमॅटिकली कॉल होणार, त्याला कॉल करायची गरज नाही. ओके, तर आता इकडे या पब्लिक व्हॉइड ऍक्शन परफॉर्म मध्ये या. ओके, इथं काय केलंय बघा, पब्लिक व्हॉइड ऍक्शन परफॉर्म ही ऍक्शन लिस्नरचं काय ही मेथड आहे, ती आपण इथे डिफाईन केलेली आहे ऍक्शन परफॉर्म. त्यासाठी क्लास काय आहे बघा, इथं क्लास कुठला आहे, ऍक्शन इव्हेंट. क्लास कुठला आहे, ऍक्शन इव्हेंट. त्याचा ऑब्जेक्ट काय आहे, एई. ऍक्शन इव्हेंट आणि एई. आता काय खाली काय केलेलं बघा, याच्यामध्ये पण बघा, ए स्मॉल आहे, पी कॅपिटल आहे. ऍड ऍक्शन लिस्नर मध्ये बघा, ए कॅपिटल आहे, एल कॅपिटल आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा गोंधळ होतोय आपल्याला की स्पेलिंग मध्ये सुद्धा, तर ते काळजीपूर्वक लक्षात घ्या. याच्यामध्ये बघा, स्ट्रिंग ऍक्शन एई डॉट गेट ऍक्शन कमांड. आता ही आपण मेथड आपण ऍक्शन इव्हेंटच्या वेळेला बघितलेली बघा, गेट ऍक्शन कमांड, बरोबर आहे. इट विल रिटर्न द स्ट्रिंग, इट विल रिटर्न द स्ट्रिंग म्हणून म्हटलेलं आहे, बरोबर आहे. ती कमांडची जी काय स्ट्रिंग आहे ना, ती काय होईल, रिटर्न होईल. आता इथे काय म्हटलं बघा, स्ट्रिंग ऍक्शन एई डॉट गेट ऍक्शन कमांड म्हणजे काय होईल, जी काय कमांड आहे म्हणजे बटन वन आणि बटन टू ह्या काय आहेत, ते बटन वर क्लिक करा म्हणजे ते काय कमांड आहेत, त्याच्यावर जी स्ट्रिंग आहे, पहिल्या स्ट्रिंगवर काय नाव आहे, ओके आहे पहिल्या बटनावर, दुसऱ्या बटनावर काय नाव आहे, कॅन्सल. ह्या काय स्ट्रिंग आहेत ना, ओके आणि कॅन्सल, त्या कशात होईल, त्या कशात येतील, ऍक्शन नावाच्या स्ट्रिंग. ऍक्शन घ्या तुम्ही, काही एसटीआर वन घ्या, एसटीआर टू घ्या, इथं तुम्ही काही घेऊ शकता. तर ओके वर क्लिक केला, ऍक्शन मध्ये ओके स्टोर होईल. कॅन्सल वर क्लिक केला, कॅन्सल स्ट्रिंग मध्ये स्टोर होईल. ओके, एई डॉट गेट ऍक्शन कमांड ही मेथड इथे वापरलेली आहे. हे आपण बघितलेलं आहे, गेट ऍक्शन कमांड इव्हेंट क्लास मध्ये, ऍक्शन इव्हेंट मध्ये त्याचा वापर इथे आपण केलेला. आता बघा, इफ ऍक्शन डॉट इक्वल्स, ऍक्शन मध्ये ऍक्शन डॉट इक्वल्स ओके असेल, ओके असेल, तर ऍक्शन मेसेज मध्ये काय ठेवा, नवीन एक स्ट्रिंग घेतली बघा, ऍक्शन मेसेज. ऍक्शन मेसेज मध्ये काय ठेवलेलं आहे, ओके बटन प्रेस्ड, ओके बटन प्रेस. एल्स इफ ऍक्शन डॉट इक्वल्स कॅन्सल, जर कॅन्सल असेल, कॅन्सल बटनवर आपण क्लिक केलं, त्यामुळे ह्या ऍक्शन ह्या स्ट्रिंग मध्ये कॅन्सल असा शब्द आला असेल, बरोबर आहे, आणि हे कॅन्सल आणि हे कॅन्सल इक्वल झालं, तर ऍक्शन मेसेज मध्ये नवीन स्ट्रिंग मध्ये काय स्टोर केलंय, ऍक्शन मेसेज कॅन्सल बटन प्रेस्ड. ओके, तर ह्या एक तर ओके बटन प्रेस्ड असा मेसेज द्यायला पाहिजे, नसेल तर कॅन्सल बटन प्रेस्ड द्यायला पाहिजे. लक्षात येते का बघा. आणि रिपेंट मेथड एक आहे, रिपेंट मेथड काय करते, ऑटोमॅटिकली काय करते, पब्लिक व्हॉइड पेंट ही मेथड काय करत असते, कॉल करत असते, म्हणजे पुन्हा पुन्हा, म्हणून रिपेंट म्हटलंय, म्हणजे ओके बटन प्रेस्ड एकदा आलं, पुन्हा पुन्हा आपण कॅन्सलवर क्लिक केलं, पुन्हा ते रिपेंट होणार, पुन्हा आपण काय करणार, व्हॉइड पेंट मेथड ही काय होणार, मेथड कॉल होणार, रिपेंट. ओके, तर इथं काय केलं बघा, ग्राफिक्स क्लासचा ऑब्जेक्ट पास केला इथं, ग्राफिक्स जी. ओके, आपण बघितलेलं आहे ऍपलेट मध्ये, आपण आधीच्या जावा प्रोग्राम मध्ये पण आपण बघितलेलं आहे बघा, पेंट मेथड, बरोबर आहे, ड्रॉ स्ट्रिंग केलेली असेल, पब्लिक व्हॉइड पेंट ग्राफिक्स जी, आणि जी चा ऑब्जेक्ट तयार करून काय केलं बघा, जी डॉट ड्रॉ स्ट्रिंग, स्ट्रिंग ड्रॉ केलेली आहे. ऍक्शन मेसेज इथं आपण स्टोर केलं, ओके बटन प्रेस्ड किंवा कॅन्सल बटन प्रेस्ड कशामध्ये स्टोर केलेला आहे, ऍक्शन मेसेज मध्ये, म्हणजे ही एक स्ट्रिंग आहे, बरोबर आहे, तेच इथे लिहिलेलं आहे. आपण बघा, जी डॉट ड्रॉ स्ट्रिंग ऍक्शन मेसेज कॉमा 10, 15 हे एक्स आणि वाय कोऑर्डिनेट तिचे आहे, तिची पोझिशन आहे, कुठं तो मेसेज डिस्प्ले होणार. ओके,
तर अशा पद्धतीने काय होते ह्या प्रोग्रामचं वर्किंग होते. ओके पहिल्यांदा काय केलं बघा, इथं ऍक्शन लिस्नर इम्प्लिमेंट केली, म्हणजे ते ऍक्शन लिस्नर कोणती वापरायची आहे, प्रत्येक इव्हेंटला वेगळी इथं इंटरफेस आहे. ऍक्शन लिस्नर ही बटन सेट आहे. युनिट बटन मध्ये बटन तयार करून घेतली, ती बटन ऍड केली, बटन ऍड केल्यानंतर ते लिस्नर रजिस्टर केला युझिंग मेथड ऍड ऍक्शन लिस्नर. जेवढे तुम्ही बटन तयार कराल तेवढ्याला तुम्हाला लिहायला लागेल. एकच बटन तयार केला ठीक असल्या लागेल. ओके जे तुम्ही तयार कराल ते टेक्स्ट फील्ड तयार कराल, टेक्स्ट एरिया तयार कराल, चेकबॉक्स कराल, काय जे तुम्ही कंपोनंट तयार करणार त्याला ही मेथड रजिस्टर करायची. तर बघा रेंजचा थोडासा प्रॉब्लेम होता त्यामुळे थोडस हे झालेलं. आता आपण पुन्हा ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आपण येऊया. हा प्रोग्राम आपण काय केला बघितला ठीक आहे. आता आपण हा प्रोग्राम बघितलाय तर या प्रोग्रामचं आउटपुट काय येईल बघा. हा प्रोग्राम रन केल्यानंतर आउटपुट काय येईल अशा पद्धतीचं तुम्हाला काय दिसेल, आउटपुट दिसेल. ओके अप्लाइड दिसेल. इथं काय दोन बटन आहे, ओके आणि कॅन्सल. ओके वर क्लिक केलं तर मेसेज काय येईल, म्हणजे ती स्ट्रिंग ड्रॉ होईल. ओके ओके बटन प्रेस्ड. कॅन्सल वर क्लिक केला तर इथं काय येईल, कॅन्सल बटन प्रेस्ड. ओके तर कारण हा कोड जो आहे ना तो इथं लिहिलेला आहे आपण, हे बघा कॅन्सल बटन प्रेस्ड आणि ओके बटन प्रेस्ड. ओके तर हे त्याचं काय आहे, हे त्याचं आउटपुट आहे. ओके ऍप्लेटचं त्याच्यामध्ये दोन बटन तयार केलेले आहे आणि त्या दोन बटनासाठी ऍड ऍक्शन लिस्नर हे लिसन करते नाव आता ऍड ऍक्शन लिस्नर. कशावर क्लिक केले हे लिसन करा. लिसन करून काय करायचं आहे, त्याच्यावर काय ऍक्शन परफॉर्म व्हायला पाहिजे, बरोबर आहे. ती इथं ऍक्शन परफॉर्म ह्या मेथड मध्ये त्याचा कोड सगळा आलेला आहे. मग ऍक्शन त्याच्यासाठी ऍक्शन इव्हेंट क्लासचा ऑब्जेक्ट वापरलेला आहे. ऍक्शन इव्हेंट त्यासाठी मेथड कुठली वापरलेली आहे, गेट ऍक्शन कमांड. ह्या ज्या मेथड्स आहेत ह्या सगळ्या ह्या इव्हेंट क्लासेस मध्ये आहेत. ओके ऍक्शन इव्हेंट क्लास मध्ये गेट ऍक्शन कमांड आहे. तर अशा पद्धतीने हे या प्रोग्रामचं काय आउटपुट आहे, लक्षात येते का बघा. आता पुढचं आपण बघूया, पुढचं आयटम लिस्नर इंटरफेस बघूया. नेक्स्ट इंटरफेस काय, आयटम लिस्नर. आयटम लिस्नर इंटरफेस इज फाउंड इन अगेन सेम जावा डॉट एडब्ल्यू डी डॉट इव्हेंट. तुम्हाला एमसीक्यू क्वेश्चन असू शकतो. तर बघा आपण नेक्स्ट इंटरफेस बघूया. पहिली बघितली आपण ऍक्शन लिस्नर, आता दुसरी आपण बघूया आयटम लिस्नर इंटरफेस. पहिली कुठली बघितली, ऍक्शन लिस्नर इंटरफेस. दुसरी आपण बघणार आहोत आयटम लिस्नर इंटरफेस. आता त्याचा अर्थ किंवा ते कसं युज करायचं बघूया. पण पुन्हा मग अशी सांगितल्याप्रमाणे कुठल्या पॅकेज मध्ये आहे ही इंटरफेस, जावा डॉट एडब्ल्यू टी डॉट इव्हेंट. जावा डॉट एडब्ल्यू डॉट इव्हेंट ह्या पॅकेजमध्ये ह्या सगळ्या इंटरफेसेस आहेत. त्याची मेथड कोणती, मगाशी मेथड आपण बघितली ऍक्शन परफॉर्म, बरोबर. ऍक्शन लिस्नरला कुठली मेथड बघितली, ऍक्शन परफॉर्म ही मेथड बघितली. तसं आयटम लिस्नर इंटरफेस साठी हे सुद्धा एकच मेथड डिफाईन करते. प्रत्येक वेळेला काही एकच मेथड नाहीये, बरं का. म्हणजे एकच इंटरफेस एकच मेथड, एकच इंटरफेस एकच मेथड असं नाही. ओके तर काही ठिकाणी एका इंटरफेस साठी एकापेक्षा जास्त सुद्धा मेथड आहे. उदाहरणार्थ की इव्हेंट जर क्लास घेतला तर त्यावेळेला आपण बघूया. आता लक्षात ठेवा की आयटम लिस्नर इंटरफेस साठी कुठली मेथड आपल्याला लिहायची आहे, कुठली मेथड इनवोक होती, आयटम स्टेट चेंज्ड. नाव काय, आयटम स्टेट चेंज्ड इज इनवोक्ड व्हेन द स्टेट ऑफ एन आयटम चेंजेस. ज्यावेळेला स्टेट चेंज होते म्हणजे काय, आपण क्लिक करतोय, चेक करतोय, अनचेक करतोय, बरोबर आहे. त्यावेळेला काय होतोय, तो इव्हेंट जनरेट होत असतो. त्याची स्टेट चेंज झाली ना, ट्रू फॉल्स, व्हॅल्यू ट्रू किंवा फॉल्स, चेक किंवा अनचेक केल्या. ओके त्यावेळेला जी मेथड वापरायची आहे आयटम लिस्नर इंटरफेसची, त्याचं मेथडचं नाव काय आहे, आयटम स्टेट चेंज इज इनवोक्ड व्हेन द स्टेट ऑफ एन आयटम चेंज इट्स जनरल फॉर्म इज ऍज शून. त्याचा सिंटॅक्स काय बघा, आता व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड, त्याच्यामधलं एस कॅपिटल सी कॅपिटल हे अगदी महत्वाचं आहे.
एमसीक्यू ला आपल्याला बऱ्याच वेळेला कन्फ्यूज होतोय आपण की मग ते वेळेला आय कॅपिटल देतात, एस स्मॉल देतात, सी स्मॉल देतात, काही वेळेला तिन्ही स्मॉल देतात, कॅपिटल देतात, तर हे आपल्याला लक्षात येत नाही. प्रोग्राम करताना प्रॅक्टिकल लक्षात येईल, परंतु एमसीक्यू सॉल्व्ह करताना लक्षात येत नाही. त्यामुळे प्रत्येक मेथडचं नाव, प्रत्येक सिंटॅक्स अगदी केअरफुली लक्षात ठेवायला पाहिजे. कॅपिटल काय स्मॉल, व्हाइड ऍटम स्टेट चेंज, त्याच्यासाठी क्लास कुठला वापरलाय बघा, आयटम इव्हेंट. त्यासाठी क्लास कुठला वापरलाय, आयटम इव्हेंट. मग अशी कुठली मेथड होती, व्हाइड ऍक्शन परफॉर्म. क्लास कुठला वापरला त्याच्या ब्रॅकेटमध्ये, ऍक्शन इव्हेंट. इथं कुठला वापरलाय, आयटम इव्हेंट. ओके, क्लास कुठला वापरला इथं, आयटम इव्हेंट. द आयटम स्टेट चेंज मेथड इज इन्वोक्ड ऑटोमॅटिकली. बरोबर, ही सुद्धा मेथड ऑटोमॅटिकली तुम्ही इन्वोक होणार आहे, ह्याला काय करायची गरज नाही. ही सुद्धा मेथड ऑटोमॅटिकली इन्वोक होणार आहे, कॉल होणार आहे, व्हेन एव्हर यू क्लिक ऑर अनक्लिक ऑन द रजिस्टर्ड चेकबॉक्स कंपोनंट. व्हेन एव्हर यू क्लिक ऑर अनक्लिक, म्हणजे जो काही चेकबॉक्स आहे ना तो क्लिक कराल किंवा अनक्लिक कराल, जो रजिस्टर्ड आहे तो. हा पुढे काय म्हटलं बघा, ऑन रजिस्टर्ड चेकबॉक्स, रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे, नाहीतर काय फरक पडणार नाही. तो मस्ट बी, इट मस्ट बी रजिस्टर्ड. रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही क्लिक करा किंवा अनक्लिक करा, ते काय त्याचा काय फायदा नाही, इव्हेंट काय हँडल होणार नाही. हा लक्षात, इव्हेंट हँडल व्हायचं असेल तर रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे. ओके, तर आता याचा काय करूया, आपण एक छोटा प्रोग्राम बघूया. मग सारखं सेम इथं आपण काय केलेलं बघा, आता इथं जरा फ्रेम वापरलेला आहे. इथं काय आपण वापरले, फ्रेम वापरलाय, ऍपलेट नाही वापरला, फ्रेम वापरलाय. ठीक आहे, इम्पोर्ट जावा डॉट ए डब्ल्यू डॉट इव्हेंट डॉट स्टार पॅकेज, इम्पोर्ट जावा डॉट ए डब्ल्यू टी डॉट स्टार, ए डब्ल्यू टी पॅकेज ऍड केलं. क्लास आयटम लिस्नर डेमो, क्लासचं नाव काय दिलंय, आयटम लिस्नर डेमो एक्सटेंड्स फ्रेम. तुम्ही फ्रेम न वापरा, ऍपलेट न वापरा, काही फरक पडत नाही. किरकोळ थोडाफार फरक आहे, तुम्ही बघितलं असेल, तुम्ही थोडाफार फरक आहे. क्लास आयटम लिस्नर डेमो एक्सटेंड्स फ्रेम, काय म्हटलंय, एक्सटेंड्स फ्रेम. जसं मग काय म्हटलेलं, एक्सटेंड्स ऍपलेट, तसं काय म्हटलेलं आपण, एक्सटेंड्स फ्रेम असं म्हटलेलं. तर याच्यामध्ये काय बघा, इथं पुन्हा आपण काय लिहिलंय बघा, क्ला लिस्ट एल एस आणि लेबल काय केलेलं आहे, एल बी. लिस्ट काय तयार केलेलं आहे बघा, लिस्ट जे नाव आहे बरोबर आहे, ते म्हणजे ऑब्जेक्ट काय दिला, एल एस. ओके, लिस्ट तयार करायची आहे आपल्याला. ओके, लिस्ट एल एस, म्हणजे याच्यातलं हे, ही जी इंटरफेस आहे ना, ही इंटरफेस ज्या ही कधी वापरायची आहे, एखादा आयटम आपण सिलेक्ट करणार आहे. ओके, त्याच्यातला काय करणार आहे, आपण आयटम सिलेक्ट करणार आहे. ओके, ड्रॉपडाऊन मेनू मध्ये लिस्ट जी असणार आहे ना, त्याच्यातला आयटम आपण सिलेक्ट करणार आहोत, त्यावेळेला हा ही इंटरफेस आपल्याला वापरायची आहे. ओके, लक्षात येते का बघा. तर त्याच्यासाठी आपण हा प्रोग्राम लिहिला, मग त्यासाठी लिस्ट तयार केली, लिस्ट ऑब्जेक्ट काय तयार केला, एलएस. त्याच्यानंतर लेबल तयार केलं. ओके, त्याच्यानंतर काय केलं, आपण लेबल तयार केलं. लेबलसाठी काय घेतलंय बघा, लेबलसाठी, लेबलसाठी एल बी, लेबलसाठी काय केलं, एल बी असं घेतलेलं. त्याच्यानंतर पुढे काय लिहिलेलं आहे बघा, आयटम लिस्नर डेमो, आयटम लिस्नर डेमो बरोबर आहे. हा कन्स्ट्रक्टर घेतलाय, त्या कन्स्ट्रक्टर मध्ये काय घेतलंय बघा, एल एस इज इक्वल टू न्यू लिस्ट. मग अशी जसं बटन बी वन इज इक्वल टू न्यू बटन लिहिलं, ते फक्त वर काय तयार केले, ऑब्जेक्ट तयार केलेत, खाली काय केलेलं आहे, तिथे इनिशियलायझेशन केलेलं आहे. एल एस इज इक्वल टू न्यू लिस्ट, एल बी इज इक्वल टू न्यू लेबल इन ब्रॅकेट सी सिलेक्टेड आयटम हियर. ओके, सी सिलेक्टेड आयटम हियर असं काय दिले, ते त्या लेबलचं नाव दिलेलं, म्हणजे सी म्हणजे बघा, सिलेक्टेड आयटम बघा असं त्याचं नाव दिलेलं आहे, ते लेबल दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर ती जी लिस्ट आहे ना, लिस्ट मध्ये आपण काय केलेलं आहे, हे वेगळे आयटम ऍड केले. तर हा प्रोग्राम आपण तसा बघितलेला आहे आधी, पहिल्या चॅप्टर मध्ये लिस्ट तयार केल्या, त्या लिस्ट मध्ये वेगळे आयटम ऍड केलेले आहेत. आयटमचे नाव काय केले बघा, इंडिया, ऑस्ट्रेलिया, म्हणजे ते देश आहेत, ते काय आहेत, हे सगळे देश आहेत. एल एस डॉट ऍड, तर इन ब्रॅकेट मध्ये आपण काय दिलेले आहे, ते देशांची नाव दिली, इंडिया, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, श्रीलंका आणि बांगलादेश, हे लिस्ट मध्ये ऍड केलं. एल एस डॉट ऍड, एल एस डॉट ऍड, नंतर काय केलं बघा, ऍड मेथड वापरून काय केला, लिस्ट पण ऍड केली आणि लेबल पण ऍड केलं. ऍड एल एस, ऍड एल बी, जसं मग ऍड बी वन, ऍड बी टू केलं ना, ऍड बटन वन, ऍड बटन टू, तसं ऍड एल एस, ऍड एल बी, लेबल आणि लिस्ट ऍड केली. आता पुढचं बघा, एल एस डॉट ऍड आयटम लिस्नर, एल एस डॉट
ऍड आयटम लिस्नर. मगाशी काय म्हटलेलं बघा, मगाच्या प्रोग्राम मध्ये इथं काय लिहिलं बघा, बटन डॉट ऍड ऍक्शनर लिस्नर दिस. बटन डॉट ऍड ऍक्शन लिस्नर दिस. आता काय आहे, आता काय आहे बघा, एल एस डॉट म्हणजे कंपोनंटचा ऑब्जेक्ट आहे, ऍड आयटम लिस्नर दिस. इथं काय होतं, एल एस होतं, बरोबर आहे. तर याच्यामध्ये काय केलेलं बघा, एल एस डॉट ऍड आयटम लिस्नर दिस, याच्यामध्ये आपण काय तयार केला, ते इंटरफेस काय केली, याला म्हणजे रजिस्टर्ड केली. तर इंटरफेसचं नाव काय, ऍड आयटम लिस्नर. ओके, एल एस म्हणजे लिस्ट, लेबलला नाही करायची, लिस्टला, कारण लिस्ट मध्ये सिलेक्ट करणार ना कुठला आयटम आहे तो, त्यासाठी. नंतर पब्लिक व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड, पब्लिक व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड, ही काय घेतलेली आहे, इथं मेथड घेतलेलं आहे. मग अशी पब्लिक व्हॉइड ऍक्शन परफॉर्म, तशी इथं काय घेतलेलं आहे, व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड. ओके, ही मेथड त्या इंटरफेसची जी डेफिनेशन आहे, तर ती त्या ह्या मेथडमध्ये आपण डिफाईन करणार आहोत. आयटम स्टेट चेंज्ड ब्रॅकेट मध्ये क्लासचं काय नाव आहे बघा, आयटम इव्हेंट आर ई, आयटम इव्हेंट आर ई. ओके, त्याचा ऑब्जेक्ट तयार केला. इथं काय लिहिले बघा, एलबी डॉट सेट टेक्स्ट, तुम्हाला माहित आहे गेट टेक्स्ट आणि सेट टेक्स्ट. एलबी, एलबी म्हणजे काय, लेबल. ओके, एलबी डॉट सेट टेक्स्ट, काय केलं त्याला, लेबल सेट केलं. काय केलं, एल एस डॉट गेट सिलेक्टेड आयटम, आता हे पण आपण बघितलेलं आहे. गेट आयटम मध्ये गेट सिलेक्टेड आयटम, जो काय आयटम आपण सिलेक्ट करणार आहे तो गेट केला, रिट्राईव्ह केला, आणि तो कशाला सेट केला, एल एस म्हणजे लिस्टला. ओके, गेट सिलेक्टेड आयटम आणि सेट टेक्स्ट म्हणजे त्या लेबलची जे काय लेबल आहे ना, ते लेबल आपण सेट केलं, एलबी डॉट सेट टेक्स्ट, बरोबर आहे. एलबी डॉट गेट टेक्स्ट म्हणजे ते लेबलवरच म्हणजे आपण रिट्राय करतोय, लेबल कोणता आहे ते. आता लेबल सेट करायचं आहे, नवीन लेबल सेट करायचं आहे, त्यासाठी एलबी डॉट सेट टेक्स्ट. मात्र ते सेट करताना काय करायचं आहे, त्या लिस्ट मधला जो आयटम सिलेक्ट करणार ना, एलबी म्हणजे एल एस म्हणजे लिस्ट मधला जो आयटम आपण सिलेक्ट करणार, गेट सिलेक्टेड मुळे तो सिलेक्ट होणार, बरोबर आहे. त्याच्यावरचं नाव जे काय आहे ना, त्या आयटमचं नाव दिलेलं आहे, ते नाव त्या लेबलला जाणार, एलबी डॉट सेट टेक्स्ट. ओके, तर हा त्या आयटम लिस्नर इंटरफेसचा काय हा प्रोग्राम आहे. ओके, तर हा प्रोग्राम जेव्हा तुम्ही रन कराल, त्यावेळेला त्याचं आउटपुट काय येईल बघा, किंवा अजून तुमचं हे आहे पब्लिक स्टॅटिक व्हॉइड मेन राहिलं, त्याच्यामध्ये आयटम लिस्नर डेमो, बरोबर, एफ आर न्यू आयटम लिस्नर डेमो फ्रेम, एफ आर आयटम लिस्नर डेमोचा ऑब्जेक्ट तयार केला, एफ आर, एफ आर डॉट सेट साईज, सेट विजिबल, सेट टायटल, हे आपलं कॉमन आहे, म्हणजे आधी पण आपण बघितले पहिल्या दोन्ही याच्यामध्ये. तर व्हॉइड मेन मध्ये आपण सेट साईज केली, सेट विजिबल केली आणि टायटल सेट केलं. प्रोग्राम रन केला, जावासी आणि जावा, इथं काय ऍप्लेट व्ह्यूअर वापरायचं नाही आहे, कारण इथे ऍप्लेट वापरत नाही, त्यामुळे जावासी आणि जावा. हा प्रोग्राम रन केल्यानंतर काय होणार आहे, की इथं वेगवेगळी तुम्हाला नावं दिसणार आहे. ठीक आहे, पहिल्यांदा लेबल जे असणार आहे ते सी सिलेक्टेड आयटम म्हणून असेल, सी सिलेक्टेड आयटम हियर. परंतु नवीन ज्यावेळेला आपण एखादं नाव सिलेक्ट करणार, आता समजा इंग्लंड सिलेक्ट केलं, तर इथं काय येणार आहे, इंग्लंड म्हणून इथं येणार, ते लेबलचं नाव काय होईल, इंग्लंड. तुम्ही इंडिया सिलेक्ट केला तर लेबल इंडिया म्हणून येईल, बांगलादेश सिलेक्ट केला तर इथं काय येईल, बांगलादेश होईल. त्यामुळे हे लेबल आपण सेट केलंय, लक्षात आलं काय बघा, इथं आधी काय होतं, सी सिलेक्टेड आयटम हियर असं बाय डिफॉल्ट होतं, परंतु तेच आपण बदललं, एलबी डॉट सेट टेक्स्ट पुन्हा काय केलं, चेंज केलं, गेट सिलेक्टेड आयटम म्हणजे त्या लिस्ट मधला जो काही आपण आयटम सिलेक्ट करणार त्याचं नाव इथे. ओके, तर अशा पद्धतीने काय करायचं, हा आयटम लिस्नर डेमो हे करायचं. ओके, आपण आता त्याच्यानंतर बघा, अजून एक सिंपल प्रोग्राम आपण बघायचा आहे याच्यासाठी, परत ऍपलेट वापरून बघितलंय, ऍपलेटचा कोड लिहिलेला आहे इथं, आपण ऍपलेटचा कोड लिहिलेला, विड दिले, हाईट दिलेली आहे. त्याच्यानंतर पब्लिक क्लास आयटम लिस्नर एक्झाम्पल, एक्सटेंड्स ऍपलेट इम्प्लिमेंट्स आयटम लिस्नर. ओके, एक्सटेंड्स ऍपलेट इम्प्लिमेंट्स आयटम लिस्नर, याच्यामध्ये बघा चेकबॉक्स. ओके, चेकबॉक्स जावा, चेकबॉक्स व्हीबी, चेकबॉक्स सी, असे आपण चेकबॉक्स तयार केले. इनिट मध्ये
इनिट मध्ये काय केलं बघा, जावा इज इक्वल टू न्यू चेकबॉक्स त्याचं नाव जावा दिलं, व्हीबी इज इक्वल टू न्यू चेकबॉक्स व्हिज्युअल बेसिक दिलं, सी इज इक्वल टू न्यू चेकबॉक्स सी दिलं, अशा चेकबॉक्स घेतली. तिथं मगाशी काय होते असे आयटम्स होते, इथं आपण काय घेतले चेकबॉक्स घेतले. दोन्हीसाठी सुद्धा आपल्याला तीच इंटरफेस वापरायचे आयटम लिस्टनर. ओके, दोन्हीसाठी सुद्धा लिस्ट मध्ये असेल किंवा चेकबॉक्स मध्ये असेल, जावा व्हिज्युअल बेसिक आणि सी असे तीन काय तयार केले चेकबॉक्स तयार केले. तिन्ही चेकबॉक्सची नावं जी आहे ती ऍड केली, ऍड जावा ऍड व्हीबी आणि ऍड सी, जावा व्हीबी आणि सी हे ऍपलेट मध्ये ऍड केलं. नंतर बघा जावा डॉट ऍड आयटम लिस्टनर, व्हीबी डॉट ऍड आयटम लिस्टनर, सी डॉट ऍड आयटम लिस्टनर. ओके, जसं मगाशी इथं काय केलेलं इथं बघा एलएस डॉट ऍड आयटम लिस्टनर लिस्ट एलएस डॉट ऍड आयटम लिस्टनर, इथं आपण काय केलेलं आहे जावा डॉट म्हणजे तो सोर्स आहे चेकबॉक्स डॉट ऍड आयटम लिस्टनर दिस, व्हीबी डॉट ऍड आयटम लिस्टनर दिस आणि सी डॉट ऍड आयटम लिस्टनर दिस, इथं रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे याच्यात कुठलं तरी चेक करणार ना आपण, एकतर जावाला चेक करणार, व्हिज्युअल बेसिकला किंवा सीला, या तिन्ही पैकी एकाला चेक करणार. बरोबर आहे, त्यासाठी हा इंटरफेस रजिस्टर केलं. चेकबॉक्स साठी नाव काय आहे ऍड आयटम लिस्टनर, हे इंटरफेसचं नाव आहे. नंतर काय केलं बघा इथं पब्लिक व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड, पब्लिक व्हॉइड आयटम स्टेट चेंज म्हणजे मगासारखंच इंटर मेथडचं नाव काय पब्लिक व्हॉइड आयटम स्टेट चेंज्ड, क्लासचं नाव आयटम इव्हेंट आई, आणि इथं डायरेक्ट काय केलेलं आहे रिपेंट ही मेथड आपण कॉल केलेलं आहे. बरोबर आहे, तर रिपेंट होताना काय करणार केले बघा, ज्यावेळेला आपण क्लिक करणार, ज्यावेळेला आपण इथे जावर क्लिक करणार, व्हीबीवर क्लिक करणार किंवा सी क्लिक करणार, तर त्याच्या व्हॅल्यू जे आहे रिपेंट म्हटल्यानंतर काय होणार व्हॉइड पेंट मेथड ऑटोमॅटिकली कॉल होणार. पब्लिक व्हॉइड पेंट ग्राफिक्स जी याच्यामध्ये काय केलं बघा जी डॉट ड्रॉस्टिंग, जी डॉट ड्रॉस्टिंग आणि जी डॉट ड्रॉस्टिंग याच्यामध्ये काय केलं बघा प्लस जावा डॉट गेट स्टेट, व्हीबी डॉट गेट स्टेट आणि सी डॉट गेट. तर गेट स्टेट ना तुम्हाला माहिती आहे आपण हे बघितलेलं आहे, गेट स्टेट म्हणजे काय असतं ट्रू किंवा फॉल्स, सिलेक्ट केलं तर ट्रू, नाही सिलेक्ट केलं तर फॉल्स. ओके, गेट स्टेट ही मेथड आपण बघितलेलं आहे. ओके, तर आणि काय त्याचे पॅरामीटर म्हणजे त्याची पोझिशन आहे 10, 80, 100, 110, 120 एक्स आणि वाय कोऑर्डिनेट आहे. ओके, तर जावर क्लिक केलं तर इथं काय येणार बघा जावा ट्रू, व्हीबीवर क्लिक करायला नाही त्यामुळे फॉल्स राहणार, सीवर पण क्लिक करायला नाही हे फॉल्स राहणार. जर तुम्ही व्हीबीला क्लिक केलं व्हिज्युअल बेसिकला टिक केलं तर हे दोन्ही फॉल्स राहतील आणि इथं काय होईल व्हीबी ट्रू होईल, सीवर क्लिक केलं तर काय येईल सीला ट्रू येईल, दोन बाकी दोन फॉल्स होईल. ओके, तर हे काय ही मेथड म्हणजे हा जो इंटरफेस आहे तो अशा पद्धतीने इम्प्लिमेंट केलेला आहे. व्हॉइड आयटम स्टेट चेंज ही मेथड आहे आणि व्हॉइड ऍड आयटम लिस्नर ही काय इंटरफेस. ओके, हा तुम्ही प्रोग्राम रेफर करू शकता किंवा हा प्रोग्राम रेफर करू शकता, दोन्हीकडे इथे लिस्ट आहे आणि इकडे इथं चेक चेकबॉक्स आहे, तर दोन्ही ठिकाणी आपल्याला ती इंटरफेस वापरता येईल. ओके, आता पुढची जी इंटरफेस आहे ती आपण नेक्स्ट लेक्चरला आपण घेऊया. ठीक आहे, तर आज इथं आपण थांबूया. तर आज आपण दोन इंटरफेस बघितले बघा, इंटरफेस कोणत्या कोणत्या आपण आज बघितलेल्या आहेत, हा टेबल बघितलेला आहे, त्याच्या आधी हा सोर्स बघितले वेगवेगळे सोर्सेस इव्हेंट सोर्सेस, त्यासाठी लागणारे इंटरफेसेस आहेत, त्यासाठी लागणारे मेथड्स आहेत, त्याचं डिस्क्रिप्शन आहे, ऍक्शन लिस्नर इंटरफेस बघितली, त्याच्यासाठी लागणारे मेथड बघितले, सिंटॅक्स बघितला, त्यानंतर हा आपण प्रोग्राम बघितला सिम्पल. ओके, त्याचं हे आउटपुट आहे. त्यानंतर आपण आयटम लिस्नर इंटरफेस बघितली. ठीक आहे, जेव्हा आपण चेकबॉक्स क्लिक अनचेक करतो, चेकबॉक्स चेक किंवा अनचेक करतो किंवा एखादा आयटम सिलेक्ट करतो लिस्ट मधला, त्यावेळेला कसं वापरायचं, त्यासाठी आयटम लिस्टनर इंटरफेस आहे, त्यासाठी मेथड आहे आयटम स्टेट चेंज, त्यासाठी आपण हे दोन प्रोग्राम बघितले. इथं आपण लिस्ट वापरली आणि नंतर काय वापर इथं पहिल्यांदा आपण काय वापरले लिस्ट वापरली आणि नंतर काय वापरलं आपण चेकबॉक्स वापरले. ओके, तर हे आज आपण बघितलेलं आहे, पुढच्या लेक्चरला आपण पुढची इंटरफेस आपण बघूया. ठीक आहे, तर आज आपण इथं आपण थांबूया. ठीक आहे, ओके.